ओके, बघा आता आपल्याला पायथनला सुरुवात करायची आहे. अँड पायथन इज बेसिकली व्हॉट? पायथन इज नथिंग बट अ प्रोग्रामिंग लँग्वेज. ओके, कॅन एनीबडी टेल मी व्हॉट इज द यूज ऑफ प्रोग्रामिंग लँग्वेज or programming languages? Very good. And when you are going to become a software developer, so in that case, how you are going to use these programming languages, means for which purpose? म्हणजे व्हेरी गुड, शाबाश. म्हणजे तुम्ही ह्या ज्या प्रोग्रामिंग लँग्वेजेस शिकणार आहात, तर या सर्व लँग्वेजेस शिकून तुम्ही काय करणार आहात? तर ऑब्व्हियसली यू आर गोइंग टू डेव्हलप द सॉफ्टवेअर विथ द हेल्प ऑफ दिस प्रोग्रामिंग लँग्वेज. ठीक आहे. मग आता हे सॉफ्टवेअर नक्की काय असतं, प्रोग्राम काय, प्रोग्रामिंग काय, हे सगळंच आपण बघूया. ठीक आहे. बघा आता ऑल ऑफ वी आर युझिंग द कम्प्युटर. नाउ जस्ट टेल मी दॅट इफ एनीबडी आस्क यू दॅट व्हॉट इज अ कम्प्युटर, देन व्हॉट विल बी युअर आन्सर? कम्प्युटर हे काय? आता कम्प्युटर तर तुम्ही वापरता, आपण कन्सिडर करूया की यू डू नॉट हॅव एनी प्रोग्रामिंग नॉलेज, बट स्टील ऑल ऑफ यू आर युझिंग कम्प्युटर्स, राईट? सो व्हॉट इज अ कम्प्युटर? शाबाश. कम्प्युटर इज नथिंग बट अन इलेक्ट्रॉनिक डिव्हाइस. कम्प्युटर हे काय? एक इलेक्ट्रॉनिक डिव्हाइस आहे. इलेक्ट्रॉनिक डिव्हाइस म्हणजे काय? तर मशीन आहे, बरोबर आहे. अँड नो मशीन कॅन डू एनिथिंग बाय इट्स ओन. म्हणजे कुठलंही मशीन स्वतःहून काम नाही करू शकत, बरोबर आहे. And who we are? We are the user. The person who is using computer, that person is referred as a user, right? Now, as a user, if I want to execute any task with the help of computer, then obviously I have to give order to the computer. म्हणजे कम्प्युटर कडनं मला काही काम करून घ्यायचं असेल तर त्यासाठी मला कम्प्युटरला काय द्यावी लागेल? ऑर्डर द्यावी लागेल, बरोबर आहे. आता तुम्ही सर्वांनी कट कॉपी पेस्ट वगैरे असं काहीतरी केलं असेल. कट कॉपी पेस्ट, ऑल दीज आर नथिंग बट द ऑर्डर्स गिव्हन बाय युजर टू कम्प्युटर. युजरने कम्प्युटरला दिलेल्या या सर्व वेगवेगळ्या काय ऑर्डर्स आहेत, आणि या ऑर्डर्सना कमांड्स असं म्हणतात. सो दिस इज अवर फर्स्ट डेफिनेशन, कमांड. सो कमांड इज एक्झॅक्टली व्हॉट? कमांड इज नथिंग बट अन ऑर्डर गिव्हन बाय युजर टू कम्प्युटर. गॉट इट? समजतं इथपर्यंत? ओके, नाव विल प्रोसीड फॉर द नेक्स्ट पॉइंट. Now just consider that I am a user or I am an user. I want to execute say 10 tasks with the help of computer. So obviously I have to give 10 commands to the computer, right? Now just tell me that if I execute all these commands individually, means one by one, then definitely I am going to get output of each and every command. But maybe there any problem in this process or in this mechanism. म्हणजे मला असं म्हणायचं आहे की मला कम्प्युटरकडनं 10 कामं करून घ्यायची, त्यासाठी मला कम्प्युटरला 10 कमांड्स द्यावे लागतील. जर या सर्व कमांड्स मी एक एक करून दिल्या, फर्स्ट कमांड दिली, एक्झिक्यूट केली, आउटपुट बघितलं, त्यानंतर सेकंड कमांड दिली, त्यानंतर थर्ड कमांड दिली, सो धिस मेकॅनिझम ऑर धिस प्रोसेस विल डेफिनेटली गिव्ह मी आउटपुट ऑफ एव्हरी कमांड. प्रत्येक कमांडचं आउटपुट मिळेल, पण प्रॉब्लेम काय होईल याने? शाबाश, परफेक्ट आन्सर. इट विल वेस्ट लॉट मच ऑफ अवर टाइम. याने आपला खूप सारा वेळ जाईल. So if I want to save this time, then what should I do? I should give all of the commands at the time, right? And if I want to give all the commands at a time, then for that purpose, obviously, I have to make group of all these commands, right? And if we make such group of commands, then that's nothing but called as a program. So this is our second definition, program. So program stand for what? Program is nothing but the group of commands, shabash, right? Or some people like to say set of instructions, असं पण म्हणतात. मिनिंग इज सेम. समजतं इथपर्यंत? ठीक आहे. आता बघा, आपण बघितलं की बाबा कम्प्युटरकडनं काहीही काम करून घ्यायचं असेल तर त्याला आपल्याला ऑर्डर द्यावी लागेल, ज्याला आपण कमांड असं म्हणतोय. या ऑर्डर्स किंवा या कमांड्स आपण एक एक करून दिल्या तर आपला खूप सारा वेळ वाया जाईल. हा वेळ वाचवण्यासाठी आपण या सर्व कमांड्स एकत्र केल्या, ज्याला आपण काय म्हणलं? प्रोग्राम. ठीक आहे. आता हा प्रोग्राम मला कम्प्युटरला द्यायचा आहे. सो फॉर दॅट पर्पज आय हॅव टू कम्युनिकेट विथ कम्प्युटर, राईट? Now here I am communicating with you, and there's a communication media between me and you, and that is nothing but the language. Here I am speaking in Marathi or English. Why? Because you are able to understand. बरोबर आहे की नाही? मी मराठी किंवा इंग्लिश मध्ये बोलतोय का? तर त्याला दोन कारण. एक कारण हे की तुम्हाला मराठी किंवा इंग्लिश समजतंय, आणि दुसरं कारण की मला पण येतंय. उद्या कोणी म्हणलं तेलुगूच शिकवा तर मला काय जमणार नाही, बरोबर आहे की नाही? म्हणजे याचा अर्थ काय की ज्या दोघांना कम्युनिकेशन करायचं, त्या दोघांमधला कम्युनिकेशन मीडिया कसा असायला हवा? तर सिंपल लॉजिक आहे की असा जो दोघांनाही समजेल, बरोबर आहे की नाही? आता आपल्याला कुणाशी कम्युनिकेशन करायचं आहे? कम्प्युटरशी. त्यासाठी आपल्याला असा कम्युनिकेशन मीडिया हवा जो आपल्यालाही समजेल आणि कम्प्युटरलाही समजेल, बरोबर आहे? असा जो कम्युनिकेशन मीडिया असतो त्यालाच प्रोग्रामिंग लँग्वेज असं म्हणतात. ठीक आहे. बघा आता प्रोग्रामिंग लँग्वेजची डेफिनेशन बघा. प्रोग्रामिंग लँग्वेज, ठीक आहे, आधी मराठीत सांगतो. प्रोग्रामिंग लँग्वेज हा कम्युनिकेशन मीडिया आहे कुणाकुणामधला? युजर आणि कम्प्युटर.
ज्याच्या मदतीने युजर काय करू शकतो, तर युजर वेगवेगळ्या कमांड्स किंवा प्रोग्राम्स कम्प्युटरला देऊ शकतो आणि त्याच्याकडनं वेगवेगळी कामं करून घेऊ शकतो. समजतंय हे? नाव इन इंग्लिश वी आर गोइंग टू सी द टेक्निकल डेफिनेशन. So programming language is the communication media between user and computer, with the help of which user can give different commands or programs to computer so as to execute different tasks. येतं इथपर्यंत लक्षात? ठीक. आणि जसं आताच थोड्या वेळपूर्वी तुम्हाला मी क्वेश्चन विचारला आणि तुम्ही मला परफेक्ट आन्सर दिलं की या प्रोग्रामिंग लँग्वेजेसचा यूज कशासाठी होतो, तर सॉफ्टवेअर डेव्हलप करण्यासाठी होतो. बरोबर आहे. नाउ व्हॉट इज द सॉफ्टवेअर इज एक्झॅक्टली. सॉफ्टवेअर हे एक्झॅक्टली काय असतं, तर बघा ज्यावेळी कंपनीमध्ये तुम्ही जॉब कराल ॲज अ IT इंजिनियर किंवा सॉफ्टवेअर डेव्हलपर म्हणून, ॲट दॅट मुमेंट यू हॅव टू रिमेंबर दॅट यू आर नॉट गोइंग टू डेव्हलप एनी सॉफ्टवेअर इंडिव्हिज्युअली. म्हणजे तुम्ही एकट्यानेच कुठलं तरी सॉफ्टवेअर डेव्हलप केलं असं नाही. एव्हरीथिंग इज व्हेरी प्रोफेशनली मॅनेज. तुम्ही कुठल्या तरी एका टीमचे मेंबर असाल, म्हणजे एक टीमचा पार्ट असाल, तर यू विल बी पार्ट ऑफ अ टीम. ठीक आहे. तुमच्या टीममध्ये समजा तुम्ही 4 आहात आणि XYZ तुमचा टीम लीडर. ठीक आहे. होतं काय की ज्यावेळी तुम्ही एखादं सॉफ्टवेअर डेव्हलप करता, फॉर एक्झाम्पल तुम्हाला एखाद्या बँकेसाठी सॉफ्टवेअर डेव्हलप करायचं, समजा SBI बँकेसाठी करायचं, तर सर्वात आधी फर्स्ट तुम्हाला काय करायला लागतं, तर क्लायंटकडनं त्याच्या रिक्वायरमेंट्स घ्याव्या लागतात. क्लायंट कोण? क्लायंट इज नथिंग बट द पर्सन फॉर हुम वी आर डेव्हलपिंग सॉफ्टवेअर, राईट. पुढे जाऊन आपले हे कोर्सेस कंप्लीट झाले की मी तुम्हाला याचं इंटरव्ह्यू प्रिपरेशनचं जे सेशन घेणार आहे, त्यामध्ये मी तुम्हाला काही गोष्टी शिकवेल. त्यात एक आहे SDLC, सॉफ्टवेअर डेव्हलपमेंट लाईफ सायकल. Software development life cycle consists of phases or steps by which you have to professionally develop the software. सॉफ्टवेअर डेव्हलप करताना ज्या स्टँडर्ड स्टेप्स आपण घ्यायला हव्यात, त्या स्टेप्स त्यामध्ये आपण शिकणार आहोत. त्यातली फर्स्ट स्टेप असते रिक्वायरमेंट गॅदरिंग. तुम्ही प्रोग्रामर आहात, तुम्ही तुमच्या मनाप्रमाणे सॉफ्टवेअर नाही डेव्हलप करत. तुम्हाला सर्वात आधी क्लायंटच्या रिक्वायरमेंट ऍक्सेप्ट करावं लागतात. क्लायंटकडे तुमची टेक्निकल टीम जाईल, त्याला विचारेल की बाबा तुम्हाला नक्की काय काय हवंय, त्यानुसार तुम्हाला ते सॉफ्टवेअर डेव्हलप करायला. समजतंय? ठीक आहे. ओके. तुम्ही क्लायंटकडनं रिक्वायरमेंट घेतल्या. तुम्हाला समजा बँकेसाठी सॉफ्टवेअर डेव्हलप करायचं आहे, मग तुम्ही 4 टीम आहे. टीम लीडर तुम्हाला म्हणाला, यांना म्हटलं की तुम्ही एक काम करा, तुम्ही सर्व बँकेच्या कस्टमर्सचा डेटा मॅनेज करण्यासाठी प्रोग्राम द्या. बँकेचे कस्टमर्स कोण? बँकेचे कस्टमर्स कोण असतात? बरोबर, अकाउंट होल्डर असतात ना. बँकेतले कस्टमर्स म्हणजे कोण? अकाउंट होल्डर्स. बरोबर, ठीक आहे. म्हणजे आपण सगळे. त्यांना सांगितलं गेलं की तुम्ही सर्व काय करा, तर कस्टमर्सचा डेटा मॅनेज करण्यासाठी एक प्रोग्राम द्या. तुम्हाला सांगितलं बँकेचे सर्व एम्प्लॉईजसाठी एक प्रोग्राम द्या. तुम्हाला सांगितलं बँकेचे सर्व अकाउंट मॅनेज करण्यासाठी एक प्रोग्राम द्या. तुम्हाला सांगितलं सर्व ट्रान्झॅक्शनसाठी द्या. सो ऑल ऑफ यू 4 आर वर्किंग ऑन डिफरंट कम्प्युटर्स विथ डिफरंट प्रोग्राम्स. तुम्ही वेगवेगळी प्रोग्राम्स त्यासाठी डिफाईन कराल, क्रिएट कराल, डेव्हलप कराल. बरोबर आहे. आता तुमची समजा काही दिवसानंतर सगळी प्रोग्राम्स कंप्लीट झालेली, एव्हरीथिंग इज व्हेरी फाईन, नो प्रॉब्लेम, नो एरर्स आर देअर, एव्हरीथिंग इज फायनलाइज. आता तुमचा टीम लीडर काय करेल? ती सर्व प्रोग्राम डिलीट करून टाकेल. नाही काय करेल? बरोबर आहे. इज एक्झॅक्टली राईट. ही विल मर्ज ऑल ऑफ द प्रोग्राम. तो ती सर्व प्रोग्राम्स काय करेल? एकत्र करेल, की जेणेकरून काय तयार होईल? सॉफ्टवेअर. सो इनडायरेक्टली व्हॉट यू कॅन से दॅट सॉफ्टवेअर इज एक्झॅक्टली व्हॉट? सॉफ्टवेअर इज नथिंग बट द ग्रुप ऑफ व्हॉट? प्रोग्राम्स. प्रोग्रामचा जो सेट असतो किंवा ग्रुप असतो त्याला काय म्हणायचं? सॉफ्टवेअर. येते इथपर्यंत लक्षात आहे? ठीक. आता सर्वांनी एक महत्वाची गोष्ट लक्षात ठेवा. ज्यावेळी तुम्ही कुठलाही कोर्स शिकता, कुठल्याही कोर्समध्ये तुम्हाला 2 गोष्टी मिळायच्या. एक फर्स्ट थिंग नॉलेज, ऑब्व्हियसली. जसं तुम्ही आता इथे आता मॅक्झिमम आपली MISD कोर्सची स्टुडंट आहे म्हटल्यावर तुम्ही सोडला तर सगळे आपला तो एक MISDचा कोर्स आहे, ज्यात आम्ही सर्व लँग्वेजेस शिकवतो. त्यात आता पायथन सुरू झालं म्हणून यात आपण पायथनची ऍडमिशन देऊ शकतो, असं लेट इट बी. तर त्या केसमध्ये बघा त्या MISDच्या कोर्समध्ये आपण C++, जावा, पायथन, MySQL, नंबर ऑफ लँग्वेजेस अँड डेटाबेसेस वी आर गोइंग टू लर्न. ठीक आहे. आता हे सर्व नॉलेज फक्त तुम्हाला मिळालं म्हणजे झालं असं नाहीये. मीन्स नॉलेज इज डेफिनेटली इम्पॉर्टंट, बट मोर दॅन नॉलेज वन इम्पॉर्टंट थिंग इज देअर दॅट यू शुड बी एबल टू एक्सप्लेन द थिंग्स. जे तुम्हाला समजलंय ते तुम्हाला सांगता यायला हवं. बरोबर. आणि तर या नॉलेजचा उपयोग, कारण ज्यावेळी तुम्ही इंटरव्ह्यूला जाल त्यावेळी त्याने जर काही क्वेश्चन्स विचारले, इफ यू आर नॉट एबल टू गिव्ह द आन्सर, देन दॅट पर्सन विल थिंक दॅट यू डोंट नो एनिथिंग. तुम्हाला नॉलेज नाहीये, तुम्ही घाबरलाय, तुम्हाला बोलता येत नाहीये, तुम्ही सांगायला जरा कचरताय, असं तो अजिबात समजणार नाही. तो एकच समजेल की तुम्हाला काही येत नाही, म्हणजे तुमचं सिलेक्शन डेफिनेटली होणार नाही. त्यामुळे बेसिकली जसं मी तुम्हाला म्हणतो की आपला 6 महिन्याचा कोर्स झाल्यानंतर 20 दिवसांचा आम्ही इंटरव्ह्यू प्रिपरेशन सेशन घेतो, पण दिस स्टेटमेंट इज कम्प्लिटली रॉंग.
20 दिवसामध्ये कुठलंही इंटरव्ह्यू प्रिपरेशन होतच नाही. बरोबर. तुमचं इंटरव्ह्यू प्रिपरेशन हे डे फर्स्ट पासूनच चालू असतं. प्रत्येक लेक्चरला मी तुम्हाला प्रत्येक कन्सेप्टला सांगणार की यात इंटरव्ह्यूला कुठले पॉईंट्स विचारले जातील, कशा पद्धतीने विचारले जातील, आणि ज्यावेळी मी तुम्हाला क्वेश्चन्स विचारेन तर इथून तुम्ही तुमचा कॉन्फिडन्स वाढवायला सुरुवात करा. ट्राय टू गिव्ह द आन्सर वेदर इट इज इन मराठी और इंग्लिश, नो प्रॉब्लेम. पण आन्सर द्यायला सुरुवात करा. तुम्ही थोडंसं जे काही तुमचा कॉन्फिडन्स आहे तो वाढवणं खूप जास्त महत्वाचं आहे. अँड दॅट विल डेफिनेटली हेल्प यू. कारण बेसिकली बऱ्याच वेळा असं होतं की टेक्निकली आपण खूप साऊंड असतो पण बोलायला घाबरतो, अँड दॅट इज अ व्हेरी व्हेरी प्रॉब्लेमॅटिक. असं होऊन काहीच उपयोग नाही. म्हणजे ज्याला काहीच येत नाही आणि आपण दोघांमध्ये काहीच फरक नसतो. बरोबर आहे. ठीक. ओके. आता एक काम करा, हे लिहून घ्या सर्वांनी, त्यानंतर आपण पुढे जाऊया. सो एव्हरीबडी जस्ट राईट दिस. आणि आता याच कन्सेप्ट नाही, इथून पुढे ज्या ज्या कन्सेप्ट, हे बघा, आता तुम्हाला मी प्रिंटेड नोट्स पण दिलेल्या आहेत, ॲज वेल एज मी काही कन्सेप्ट तुम्हाला लिहून देणार आहे. तर माझं एक्सपेक्टेशन आहे की तुमच्या नोटबुक मध्ये जे जे मी लिहून देणार ते सगळं तुमचं नियर अबाउट पाठच असायला हवं. यू शुड बी गिव्ह द आन्सर ऑन ईच अँड एव्हरी कन्सेप्ट एनी टाइम. जेवढ्या टेक्निकल डेफिनेशन, अगदी छोट्या छोट्या डेफिनेशन मी बनवलेल्या आहेत, जेवढ्या इंटरव्ह्यूला देणं अपेक्षित आहे, तुम्हाला फार एक्सप्लेनेशन वगैरे करण्याची पण गरज नाही. पण तेवढं तुम्हाला पाठ करावंच लागेल. देन डेफिनेटली यू विल गोइंग टू सक्सेड. ओके. So write down, please give the heading as basic concepts of programming. Write all these things. ठीक आहे, झालंय सर्वांचं लिहून. नाउ राईट द नेक्स्ट पेज प्लीज. राईट.
Okay, completed everybody. ठीक आहे. Now I am going to proceed for the next point. So obviously we are going to start the Python now. आता बघा यामध्ये जेवढी शब्द वापरलेले आहेत ना त्या सर्वांचं एक्सप्लेनेशन मी तुम्हाला देणार आहे. अँड दिस थिंग्स आर बेसिकली एक्सपेक्टेड ऍट द टाइम ऑफ इंटरव्ह्यू. याचे अर्थ विचारले जातात. नाउ सी पायथन इज कन्सिडर्ड ॲज अ जनरल पर्पज डायनामिक हाय लेवल अँड इंटरप्रिटेड प्रोग्रामिंग लँग्वेज. So first point is Python is considered a general purpose. So what is the meaning of general purpose? Just now we have seen that programming languages are used to develop the software. And softwares are of different types. For example, school colleges related softwares are there which can be referred as educational software. तुम्ही खाली कुठे मेडिकल शॉपवर गेला त्याच्याकडे पण सॉफ्टवेअर असतात. मेडिसिन रिलेटेड सॉफ्टवेअर, हॉस्पिटल्समध्ये सॉफ्टवेअर असतात, कंपन्यांमध्ये सॉफ्टवेअर असतात ज्यांना कॉर्पोरेट सॉफ्टवेअर म्हणलं जातं. नंबर ऑफ टाइप्स ऑफ सॉफ्टवेअर्स आर राईट. So Python is a such a language in which you can develop different types of software or any type of software. Or rather you can say that in Python you can do any task and hence it is called as a general purpose. General purpose is just like all rounder. तुम्ही लोक क्रिकेट खेळता की नाही आता किंवा क्रिकेट बघतो की नाही. क्रिकेटमध्ये ऑलराऊंडर असतो. ऑलराऊंडर इज द पर्सन हू कॅन बेटर यू कॅन से और बेस्ट इन बॅटिंग बॉलिंग अँड फिल्डिंग ॲज वेल राईट. तो बॅटिंग बॉलिंग फिल्डिंग सगळंच करू शकतो बरोबर. आता ऑलराऊंडर कोण आहे तुम्हाला माहिती? हार्दिक पांड्या राईट. जो कोणी असेल पण तो जसा ऑलराऊंडर आहे ना तशा प्रोग्रामिंग लँग्वेजेस सुद्धा ऑलराऊंडर असतात. म्हणजे काय की प्रोग्रामिंग लँग्वेजेस मध्ये जर आपण सर्व प्रकारचे टास्क करू शकलो किंवा सर्व प्रकारचे सॉफ्टवेअर डेव्हलप करू शकलो तर वी कॅन से दॅट दिस लँग्वेज इज अ जनरल पर्पज लँग्वेज. फक्त इथे हिला आपण ऑलराऊंडर न शब्द वापरता काय म्हणतो जनरल पर्पज. सेकंड आहे बघा डायनामिक. आपण एखाद्या पर्सनला डायनामिक म्हणतो कधी जर तो एकदम निवांत काम करत असेल तर बरोबर ना का नाही. जर तो फास्ट असेल प्रोसेसिंग मध्ये बरोबर की नाही. एखाद्या पर्सनला समजा तुम्ही एखादं सोपं काम सांगितलं त्याने फास्ट करून दाखवलं आणि एखादं अवघड काम सांगितलं तरी पण त्याने फास्ट करून दाखवलं तर यू कॅन से दिस पर्सन इज डायनामिक. फॉर एक्झाम्पल तुम्ही मला एखादा सिम्पल क्वेश्चन विचारला एकदम तुम्हाला उत्स्फूर्तपणे आन्सर दिले दिस दिस दॅट दॅट आणि काहीतरी अवघड विचारलं मी म्हटलं मला बघावं लागेल देन आय एम नॉट डायनामिक right in this way. Okay, dynamic person is a person who can do any task whatever it may be simple or complicated in a very fast manner. Similarly, if your programming language is able to do the same thing म्हणजे काय त्या लँग्वेज मध्ये सिंपल अवघड टास्क तेवढ्याच फास्ट प्रोसेस मध्ये करता आलं तर तुम्ही म्हणू शकता की ती लँग्वेज काय डायनामिक आहे. कॅन डू एनिथिंग काही करू शकते आणि फास्ट करू शकते असं. त्यानंतर हाय लेवल. हाय लेवलचा अर्थ काय बघा तर पूर्वी ज्या प्रोग्रामिंग लँग्वेज बरं ठीक आहे कम्प्युटरची डेफिनेशन तुम्ही मला सांगितली अन इलेक्ट्रॉनिक डिव्हाइस. इलेक्ट्रॉनिक डिव्हाइस स्टँड फॉर द थिंग विच इज रनिंग ऑन इलेक्ट्रिसिटी. गॉट इट. Computer is a machine and it is having its own language which is called as a binary language or machine language. तुम्हाला माहित असेल कम्प्युटरची स्वतःची लँग्वेज असते जिला मशीन लँग्वेज किंवा बायनरी लँग्वेज म्हणतात. मग आता ऍज अ प्रोग्रामर जर मी एखादा प्रोग्राम इंग्लिश मध्ये लिहिला तर कम्प्युटरला समजणारच नाही ना. तो एक्झिक्यूट कसं करणार बरोबर आहे की नाही. पूर्वीच्या प्रोग्रामर्सना असा प्रॉब्लेम होता की त्यांना मशीन लँग्वेज बरं कम्प्युटरची जी लँग्वेज असते जिला बायनरी किंवा मशीन लँग्वेज म्हणतात ती 1001 या फॉर्मॅटमध्ये असते. ती आपल्याला समजत नाही ठीक आहे आणि आपली लँग्वेज कम्प्युटरला समजत नाही बरोबर. मग पूर्वीच्या प्रोग्रामर्सला प्रॉब्लेम काय होता की समजा आता कोणीतरी आपल्यातला एखादा आयटी इंजिनियर जपानमध्ये गेला तर त्याला प्रॉब्लेम असा होता की त्याला जापनीज शिकूनच तिथल्या लोकांशी कॉन्व्हर्सेशन करावं लागायचं बरोबर आहे असं काहीतरी. म्हणजे या प्रोग्रामर्सना काय प्रॉब्लेम होता की त्यांना एखादा प्रोग्राम लिहायचा असेल तर मशीन लँग्वेज मध्ये लिहावं लागायचं. ती लँग्वेज शिकून किंवा ते एक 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 शब्द कसा कन्वर्ट करायचा ते बघून. त्यामुळे त्यांना प्रोग्राम्स लिहिण्यासाठी खूप वेळ लागायचा. ऑब्विस आहे ना बरोबर आहे. जसं फॉर एक्झाम्पल तुम्हाला एखाद्या आपण काय म्हणतो डिक्शनरी दिली गेली जॅपनीज टू इंग्लिश किंवा इंग्लिश टू जॅपनीज आणि एक पॅराग्राफ दिला इंग्लिश मधला आणि सांगितलं की याला जॅपनीज मध्ये कन्वर्ट करा. सो दॅट इज डिफिकल्ट टास्क फॉर अस. एक एक शब्द शोधत बसायला लागेल आणि ते वाक्य व्यवस्थित तयार झाले की नाही कुणाला माहिती आहे बरोबर की नाही. म्हणजे नंबर ऑफ प्रॉब्लेम्स आर देयर अँड दीज प्रॉब्लेम्स वेर फेस्ड बाय द प्रिव्हियस प्रोग्रामर्स. त्यांना हा प्रॉब्लेम यायचा. पण नंतर यावर सोल्युशन म्हणून काय केलं गेलं तर जसं आता आजकाल तुम्ही किंवा कोणीतरी आपले प्राईम मिनिस्टर जपानमध्ये गेले तिथल्या प्राईम मिनिस्टरशी कम्युनिकेट करण्यासाठी ते काय जॅपनीज शिकणार नाही. ते काय करतील ट्रान्सलेटर घेऊन जातील. तर तसे ट्रान्सलेटर प्रोग्रामिंग किंवा आयटी फील्डमध्ये तयार केले गेले ज्यांना कंपायलर्स किंवा इंटरप्रिटर्स असं म्हटलं गेलं. यांचं काम काय असतं आपण जो सोर्स कोड लिहितो आपण प्रोग्रामचा जो कोड लिहितो त्याला काय म्हणायचं सोर्स कोड. हा सोर्स कोड मशीन कोडमध्ये कन्वर्ट करणं आणि व्हाईस वर्सा म्हणजे परत उलट
हे काम कोणाचं असतं? त्या ट्रान्सलेटर्स. बरोबर आहे. आपल्याला आता फायदा काय झालाय की इंग्लिश वर्ड्स यूज करून आपण प्रोग्राम लिहू शकतो. वी डोंट हॅव हेडेक ऑफ दॅट मशीन लँग्वेज. ठीक आहे, आपण जे लिहू कंपायलर और इंटरप्रिटर विल ट्रान्सलेट दॅट. बरोबर आहे. आपण ह्या हाय लेवल मध्ये म्हणजे युजर लेवल लँग्वेज मध्ये म्हणजे इंग्लिश मध्ये वगैरे कोड लिहू शकतो. तसं आता जेवढ्या प्रोग्रामिंग लँग्वेजेस अवेलेबल आहेत ऑल द लँग्वेजेस आर हाय लेवल. ठीक आहे, ओके. हा, तो ते त्याचा फॉर्मॅटच आहे ना. आता तो फॉर्मॅट कसा असतो वगैरे असं विचारायचं नाही, कारण मलाही माहिती नाही. ती जे मशीन लँग्वेज आहे ना ती खूप कॉम्प्लिकेटेड आहे. ती मग तसं या शब्दामध्ये किती वन येतील किती झिरो येतील असं सगळं वर्कआउट करून ते त्यांना द्यायला लागायचं. बरोबर. तर ते आता काय त्याचं हेडेक नाही, म्हणजे ट्रान्सलेटर असते का. त्यानंतर पुढे म्हणलेलं आहे इंटरप्रिटर, इंटरप्रिटेड प्रोग्रामिंग लँग्वेज. आता आपला विषय झाला की सोर्स कोड हा मशीन कोड मध्ये कन्व्हर्ट करण्याचं काम कोण करतं? ट्रान्सलेटर. त्या ट्रान्सलेटर्स मध्ये दोन प्रकार आहेत, कंपायलर्स आणि इंटरप्रिटर्स. काही लँग्वेजेस मध्ये कंपायलर्स आहेत, जसं C++ लँग्वेजेस मध्ये कंपायलर वापरतात. सम लँग्वेजेस यूज इंटरप्रिटर, जसं VBA नावाची एक लँग्वेज आहे, किंवा पायथन. पायथन मध्ये इंटरप्रिटर आहे. पण ज्या लँग्वेजेस मध्ये इंटरप्रिटर असतो, कंपायलर नसतो, त्यांना इंटरप्रिटेड लँग्वेज असं म्हणतात. पण आता सर्वात आधी आपल्याला दोघांमधला डिफरन्स समजून घ्यायला लागेल. कंपायलर आणि इंटरप्रिटर या दोघांची कामं सेम आहेत, फक्त वे ऑफ वर्क डिफरंट आहे. स्टाईल ऑफ वर्किंग इज डिफरंट, राईट. फंक्शन्स आर सेम. दोघांना दोन कामं करावी लागतात. काय? सोर्स कोडचं कन्व्हर्जन मशीन कोडमध्ये करणं, आणि परत व्हाईस वर्सा मशीन कोडचं परत सोर्स कोडमध्ये. बरोबर. दुसरं काम त्यांना असं असतं की कुठल्याही प्रोग्रामिंग लँग्वेजमध्ये ज्यावेळी तुम्ही प्रोग्राम्स लिहाल, सो ऑब्व्हियसली यू हॅव टू फॉलो द रूल्स अँड रेग्युलेशन्स ऑफ ऑफ दॅट प्रोग्रामिंग लँग्वेज. बरोबर की नाही? पायथन मध्ये लिहिलं तर पायथनचे रूल्स असतील, जावामध्ये लिहिलं तर जावाचे रूल्स असतील. बरोबर आहे की नाही? आणि जर आपण हे रूल्स फॉलो नाही केले तर काय होईल? शाबाश, एरर्स येतील. या एरर्स आपल्याला देतं कोण? तर ते कंपायलर किंवा इंटरप्रेटर. आलं लक्षात? त्यांचं हे काम असतं की आपण जो प्रोग्राम लिहिलाय तो चेक करायचा, आणि इफ सम एरर्स आर देअर देन दोज थिंग्स आर गोइंग टू गिव्ह यू द लिस्ट ऑफ एरर्स, राईट. नाउ व्हॉट इज द डिफरन्स बिटवीन बोथ ऑफ दॅम? वे ऑफ वर्किंगचा डिफरन्स म्हणजे काय? तर कंपायलर काय करतो? तुमचा संपूर्ण प्रोग्राम रीड करतो, आणि ऍट द एंड इट इज गोइंग टू गिव्ह द लिस्ट ऑफ एरर्स, किंवा थर्ड, सेव्हन्थ आणि 10th लाईनवर या तीन एरर्स. बरोबर. इंटरप्रिटर मात्र काय करतो की त्याला थर्ड लाईनला एरर मिळाली ना, तो तिथेच थांबतो. आपल्याला म्हणतो ही एरर आधी काढ, तर मी पुढचं वाचेन. बरोबर. सो दिस इज द, यू कॅन से, डिफरन्स बिटवीन कंपायलर अँड इंटरप्रिटर. Means compiler compiles the whole code at a time, whereas interpreter also compile the code. Compile करणे याचा अर्थ चेक करणं. Compiles the code, but how? Line by line. येत आहे लक्षात आहे? ठीक आहे. ओके. आणि ज्या लाईन, बरं, इंटरप्रिटर जो आहे ना हा कंपायलर पेक्षा जास्त इफिशियंट समजला जातो. कारण बऱ्याच वेळा असं होतं की थर्ड लाईनची चूक, थर्ड लाईनला जी काही एरर असते ती जर आपण काढली ना, तर बऱ्याच वेळा पुढच्या एरर्स निघून जातात. बरोबर. जसं तुम्ही आता अभ्यास करत नाहीये ही एक चूक आहे, अभ्यास केला ही चूक आता काढली तर बरेचसे प्रॉब्लेम आपोआप सॉल्व्ह होतील. तसा प्रकार आहे. बरोबर आहे की नाही? राईट आहे. ओके. आता एकच लक्षात ठेवायचं की ज्या प्रोग्रामिंग लँग्वेज मध्ये इंटरप्रिटर वापरलेला असतो त्या लँग्वेजला इंटरप्रिटेड प्रोग्रामिंग लँग्वेज असं म्हणतात. ठीक आहे. ओके. पुढे बघा, आता पायथन कुणी डेव्हलप केली? तर ग्विडो व्हॅन रॉसम नावाचा पर्सन होता. सायंटिस्ट पण नाही म्हणता ना, प्रोग्रामर होता तो मोठा. त्याने ही लँग्वेज डेव्हलप केली. 91 मध्ये आलेली ही लँग्वेज. बरोबर. आता बेसिकली बघा कसं आहे की काही लोकांना असं वाटतं की पायथन इज व्हेरी ऍडव्हान्स अँड लेटेस्ट प्रोग्रामिंग लँग्वेज. द फर्स्ट हाफ इज परफेक्ट, की पायथन इज व्हेरी ऍडव्हान्स, डेफिनेटली ऍडव्हान्स आहे, पण लेटेस्ट अजिबात नाही. म्हणजे अशात आलेली ही प्रोग्रामिंग लँग्वेज नाही. पायथन ही खूप जुनी प्रोग्रामिंग लँग्वेज आहे. फक्त आता बेसिकली झालं काय बघा, की ज्या वेगवेगळ्या इंडस्ट्रीज आता बूम मध्ये आहेत, जसं मशीन लर्निंग, क्लाउड कम्प्युटिंग, किंवा अजून तुमचं डेटा सायन्स वगैरे, त्या सगळ्या फील्ड्समध्ये ना पायथन बऱ्यापैकी कम्पॅटिबल होत आहे, सुटेबल होत आहे, आणि त्यामुळे पायथनला एक स्कोप मिळालेला आहे. जसं आपण म्हणतो की एखादा ऍक्टर खूप वर्ष इंडस्ट्रीमध्ये काम करतो, बऱ्याचशा मूवीज मध्ये तो आला, पण तो खूप फेमस नाही होऊ शकला, पण अचानक त्याला सूट होतील असे रोल यायला लागले आणि तो फेमस झाला. जस्ट लाईक दॅट, असं काहीतरी. ठीक आहे. पुढे बघा, पायथन हॅज सपोर्ट फॉर ऑब्जेक्ट ओरिएंटेड प्रोग्रामिंग, ज्यांना ओपी असं म्हणतात, अप्रोच फॉर डेव्हलपिंग ऍप्लिकेशन. आता हा काय प्रकार आहे बघा, ऍक्च्युली प्रत्येक प्रोग्रामिंग लँग्वेजची प्रोग्राम लिहिण्याची एक स्टाईल असते, ज्याला पॅटर्न असं म्हणतात. एव्हरी प्रोग्रामिंग लँग्वेज इज हॅव्हिंग इट्स ओन स्टाईल ऑफ रायटिंग प्रोग्राम, दॅट्स कॉल्ड एज अ पॅटर्न ऑफ दॅट लँग्वेज, राईट. फॉर एक्झाम्पल, इन द सी लँग्वेज द प्रोसिजरल पॅटर्न इज देअर. त्यामध्ये फंक्शन्स असतात, म्हणून त्याला प्रोसिजरल पॅटर्न असं म्हणतात.
सी प्लस प्लस किंवा जावामध्ये ऑब्जेक्ट ओरिएंटेड पॅटर्न, त्यामध्ये उप्स कन्सेप्ट असतात, जसं क्लास, ऑब्जेक्ट, इनहेरिटन्स वगैरे या सर्व कन्सेप्ट त्यावेळी शिकाल तुम्ही. त्यानंतर व्हिज्युअल बेसिक वगैरे किंवा डॉटनेट सारख्या लँग्वेजेस मध्ये इम्पेरेटिव्ह पॅटर्न असतो. इम्पेरेटिव्ह पॅटर्न म्हणजे काय, की एखादं इव्हेंट घडतंय आणि त्या इव्हेंटला काहीतरी रिस्पॉन्स दिला जातो, बरोबर आहे. जसं फॉर एक्झाम्पल मी इथे क्लिक केलं बघा, आता मी क्लिक करतोय, क्लिक केल्यानंतर बघा हे गेलंय. तर click is nothing but the event. Event is nothing but the action which is taken by the end user, and your program is responding that event. प्रोग्राम रिस्पॉन्स देते, बरोबर की नाही. जसं इव्हेंट म्हणजे आपण मराठीत म्हणतो की एखादी घटना. जसं फॉर एक्झाम्पल कुणीतरी एक पर्सन इथं आला आणि जाता आता इथे अचानक बिचारा पडला, ठीक आहे, तर ही इव्हेंट घडली, बरोबर. मग आपण प्रत्येकाचा काहीतरी रिस्पॉन्स असेल. जसं आपण म्हणतो की एखाद्याला वाटेल की अरे रे बिचारा पडला, एखाद्याला वाटेल बरं झालं पडलं, बरोबर. म्हणजे प्रत्येकाचे रिस्पॉन्सेस वेगवेगळे असतील, पण आपण काय करतोय, रिॲक्ट करतोय त्या इव्हेंटला, बरोबर. जसं इव्हेंट ड्रिव्हन प्रोग्रामिंग हे काही लँग्वेजेस मध्ये केलं जातं. अशा लँग्वेजेसना इम्पेरिकल किंवा इम्पेरेटिव्ह प्रोग्रामिंग लँग्वेजेस असं म्हणतात. सो procedural, object oriented, empirical, these are the different patterns of programming, right? Now which pattern is supported by Python? So Python support all of the patterns. Python सर्व प्रकारचे पॅटर्न सपोर्ट करते, बरोबर. पण पायथन मध्ये ऑब्जेक्ट ओरिएंटेड पॅटर्न सुद्धा आहे ओओपीचा. आणि जेवढी पॅटर्न्स मी तुम्हाला सांगितली किंवा इव्हन अजून काही एक्स्ट्रा पॅटर्न्स आहेत, त्या सर्व पॅटर्न्स मध्ये ऑब्जेक्ट ओरिएंटेड पॅटर्न इज कन्सिडर्ड ॲज द मोस्ट पॉवरफुल प्रोग्रामिंग पॅटर्न. हा सर्वात जास्त पॉवरफुल प्रोग्रामिंग पॅटर्न आहे. आणि ओओपीच्या कन्सेप्ट म्हणजे उप्स कन्सेप्ट किंवा ऑब्जेक्ट ओरिएंटेड कन्सेप्ट ज्या लँग्वेजमध्ये, ऑब्व्हियसली दॅट लँग्वेज विल बिकम व्हेरी पॉवरफुल. पायथन मध्ये या कन्सेप्ट आहेत, सो ऑब्व्हियसली पायथन इज व्हेरी पॉवरफुल अँड दिस इज द फीचर ऑफ पायथन, राईट. ओके, पुढे म्हणलेले बघा, पायथन लँग्वेज इज सिम्पल अँड इझी टू लर्न अँड फॅसिलिटेट हाय लेवल डेटा स्ट्रक्चर्स. नाउ व्हॉट इज दिस? पायथन याने म्हटलंय की बाबा शिकायला सोपी आहे, डेफिनेटली सिम्पल लँग्वेज. मला स्वतःला ऍटलीस्ट 20 to 25 प्रोग्रामिंग लँग्वेजेस माहिती आहेत. म्हणजे काय, नुसतं माहिती नाहीये, मी त्या शिकवतो सुद्धा, किंवा त्यावर मी खूप सारे इंजिनिअरिंगसाठी वगैरे बुक्स पण लिहिली. म्हणजे मला डेफिनेटली थोडंफार तर माहित असेल प्रत्येक लँग्वेजचं. जेवढ्या लँग्वेजेस मला माहिती आहे त्या सर्व लँग्वेजेस मध्ये डेफिनेटली आय कॅन कॉन्फिडेंटली से दॅट पायथन इज द मोस्ट सिम्पल प्रोग्रामिंग लँग्वेज इन द वर्ल्ड. पायथन एवढी सिम्पल प्रोग्रामिंग लँग्वेज मला तरी दुसरी कुठली माहिती नाही. माइट बी नसेलच असं नाहीये, पण मला जेवढ्या लँग्वेजेस माहिती आहे, इन ऑल ऑफ दिस लँग्वेजेस पायथन इज व्हेरी व्हेरी सिम्पल प्रोग्रामिंग लँग्वेज, ठीक आहे. अँड इव्हन इफ इट इज सिम्पल बट इट इज व्हेरी पॉवरफुल ऑल्सो. आणि याच्यामध्ये ना तुम्हाला सेव्हरल हाय लेवल डेटा स्ट्रक्चर्स दिलेली आहेत बघा. आता डेटा स्ट्रक्चर तुमच्यापैकी जे सेकंड इयरला वगैरे असतील किंवा सेकंड इयर झाला असेल त्यांना माहित असेल की एफडीएस किंवा डीएसए नावाचे सब्जेक्ट आहे बघा, म्हणजे डेटा स्ट्रक्चर नावाचे. त्याच्यामध्ये काय असतं माहितीये का, तर डेटा स्टोअर करण्याचे फॉर्मॅट्स. बघा तुम्ही कुठलंही सॉफ्टवेअर डेव्हलप करायचं म्हणलं ना, तर प्रत्येक सॉफ्टवेअरमध्ये काहीतरी डेटा असतो. जसं तुम्ही तुमच्या कॉलेजसाठी सॉफ्टवेअर डेव्हलप करायचं म्हणलं तर स्टुडंट, टीचर, बुक्सचा डेटा असेल. तुम्ही बँकेसाठी सॉफ्टवेअर डेव्हलप करायचं म्हणलं तर बँकेचे एम्प्लॉईज, बँकेचे कस्टमर्स, बँकेच्या अकाउंटचा डेटा असेल. तुम्ही एखाद्या कंपनीसाठी सॉफ्टवेअर डेव्हलप करायचं म्हणालात तर कंपनीचे एम्प्लॉईज, कंपनीचे प्रॉडक्ट्स, कंपनीच्या सर्व्हिसेस, असा काहीतरी डेटा असेल. मीन्स एव्हरीवेअर डेटा इज देअर अँड वी नीड कंटेनर्स टू स्टोअर द डेटा. जसं घरामध्ये आपण वेगवेगळे कंटेनर वापरतो. फॉर एक्झाम्पल दिस सॅक इज नथिंग बट अ कंटेनर अँड दिस कंटेनर इज फॉर बेसिकली द बुक्स अँड नोटबुक्स. अँड डिपेंडिंग अपॉन द कंटेंट वी आर डिसाइडिंग द कंटेनर. आतमध्ये कंटेंट काय त्यावरनं आपण डिसाईड करतो की आपला कंटेनर कसा असायला हवा, बरोबर आहे की नाही. जसं आपण म्हणतो की नोटबुक्स वगैरे आहेत तर आपण ते सॅकमध्ये ठेवणार. पण समजा सकाळी काहीतरी घरी दूध आलंय, मग मी तुम्हाला म्हणाले की एक काम कर बाळा, तेवढं दूध ठेव, मग आपण ते पिशवी कट करून सॅकमध्ये ओतणार का? नाही, आपण एखाद्या भांड्यामध्ये टाकणार, बरोबर आहे की नाही. आणि जर समजा आता कॉलेजमध्ये जायचंय, मग एखाद्या भांड्यामध्ये पुस्तकं टाकली घेऊन चाललंय, असं होईल का? नाही होणार. म्हणजे काय की कंटेंट काय यावरनं आपण डिसाईड करतोय की कुठला कंटेनर वापरायचा. आणि हे कंटेनर्स खूप महत्वाचे असतात. आणि काही कंटेनर असतात की ज्यामध्ये आपल्याला मल्टिपल व्हॅल्यू स्टोअर करता येतात, एकापेक्षा जास्त रेकॉर्ड स्टोअर करता येतात. रेकॉर्ड म्हणजे जसं स्टुडंटच्या रेकॉर्डमध्ये काय काय येणार, त्याचा रोल नंबर, त्याचं नाव, त्याचे मार्क्स वगैरे, असे 100 स्टुडंटचे रेकॉर्ड्स आहेत. असे मल्टिपल रेकॉर्ड्स वगैरे स्टोअर करायचे असतील तर त्यासाठी जी ऑप्शन्स आपल्याला अवेलेबल असतात त्यांनाच म्हणतात डेटा स्ट्रक्चर्स. So data structures are nothing but the different formats, or indirectly we can say the containers in which we can store lot much of data. ठीक आहे. पायथन मध्ये लिस्ट, टपल, डिक्शनरी अँड नमपाय नावाचा ऍरे, त्यानंतर पांडाज नावाची लायब्ररी आहे. डिफरंट व्हेरी पॉवरफुल स्ट्रॉंग एलिमेंट्स आर देअर विच आर यूज टू स्टोअर द डेटा.
डेटा स्टोअर करण्याची ही वेगवेगळी फॉर्मॅट्स आपण पुढे जाऊन शिकणार आहोत. ठीक आहे. ओके, त्यानंतर पुढे बघूया आपण. बघा आता पायथन इज इझी टू लर्न एट powerful as well as very versatile scripting language and because of which it becomes attractive for application development. म्हणजे काय तर पायथन ही शिकायला सोपी आहे. आता काही लोकांना असं वाटतं की अच्छा पायथन शिकायला सोपी आहे का, म्हणजे काय पॉवरफुल वगैरे नसेल नाही का. आता एखादा बिचारा पर्सन खूप साधा राहत असेल, ते कपडे वगैरे एकदम सिंपल असतील, आपल्याला असं ठीक आहे हा जरा असंच दिसतो, म्हणजे याला फार हे नसेल, म्हणजे फार याला नॉलेज वगैरे असेल असं काही बघून वाटत नाही, बरोबर आहे की नाही. तसं आपल्याला वाटतं, पण असं असतं तसं नाही. एखादा बोंगल दिसणारा पर्सन मग हुशार असू शकतो, बरोबर आहे की नाही. ठीक आहे, लेट इट बी. पण पायथन ही शिकायला जरी सोपी असली तरी डेफिनेटली व्हेरी व्हेरी पॉवरफुल प्रोग्रामिंग लँग्वेज. ठीक आहे. आणि पुढे म्हणलंय की ऍज वेल एज व्हर्सटाईल स्क्रिप्टिंग. व्हर्सटाईल म्हणजे तेच डायनामिक. आपण म्हणू व्हर्सटाईल एनिथिंग, काही सांगा, कुठल्याही टास्क त्यामध्ये होऊ शकेल, असं नाही, लिमिटेशन नाहीये की हे नाहीये ते नाहीये. सच प्रॉब्लेम्स आर नॉट देअर अँड बिकॉज ऑफ विच, त्यामुळेच काय झालंय तर पायथन बिकम द अट्रॅक्टिव्ह प्रोग्रामिंग लँग्वेज फॉर ऍप्लिकेशन डेव्हलपमेंट. ऍप्लिकेशन म्हणजे सॉफ्टवेअर डेव्हलप करण्यासाठी हे एक अट्रॅक्टिव्ह लँग्वेज आहे. म्हणजे काय तर बरेचसे प्रोग्रामर्स त्या लँग्वेजला सिलेक्ट करतात कशासाठी, सॉफ्टवेअर डेव्हलप करण्यासाठी. येते लक्षात आहे. ओके, पुढे म्हणलंय बिकॉज ऑफ इफेक्टिव्ह सिंटॅक्स अँड because of effective syntax, Python has become an ideal language for the purpose of scripting and rapid application development. आता बघा याचा सिंटॅक्स इफेक्टिव्ह आहे. इफेक्टिव्ह याचा अर्थ काय की थोडा आउटपुट जनरेट करण्यासाठी खूप सारा कोड लिहिण्याची गरज नसते. थोडा कोड लिहून तुम्हाला खूप सारा आउटपुट जनरेट करता येतो. मला म्हणतो इफेक्टिव्ह सिंटॅक्स. आपण म्हणतो ना की आपल्या टायमिंगचं सुद्धा इफेक्टिव्ह युटिलायझेशन होणं खूप महत्वाचं आहे. जसं जनरली बऱ्याच वेळा काही लोक म्हणतात की मी एवढा वेळ काम केलं, मी एवढा वेळ अभ्यास केला. मला असं वाटतं की मी किती वेळ काम केलं किंवा मी किती वेळ अभ्यास केला त्याला काहीही अर्थ नाही. अर्थ कशाला आहे तर मी किती काम केलं किंवा किती अभ्यास केला याला. बरोबर आहे. मी 4 तास पुस्तक धरून बसलो पण वाचलं काहीच नाही तर त्याला अभ्यास नाही म्हणता येणार, बरोबर आहे. पण मी जर अर्धा तास अभ्यास केला पण कॉन्सन्ट्रेटेड आहे, माझ्या मनात दुसरे काही विचार येत नाही, तर डेफिनेटली दॅट थिंग विल डेफिनेटली गिव्ह मी बेटर आउटपुट. आणि माझ्यासारख्या पर्सनला मी समजा दिवसांना 2 तास जरी काम करत असेल पण ते जर युटिलाइज असेल 100% माझ्या वेळेचा उपयोग मी करत असेल तर डेफिनेटली दॅट इज बेटर दॅन द पर्सन हु इज वर्किंग 10 to 12 hours पर डे. 10-12 तास काम करतो त्यापेक्षा मी 2 तास काम करत असेल आणि आउटपुट चांगला येत असेल तर दॅट इज मोर बेटर असं. कारण ते काम कॉन्सन्ट्रेटेड हवंय आपल्याला. पायथन मध्ये असंच आहे, खूप सारा कोड लिहिण्याची गरज नाही, कमीत कमी कोड लिहून तुम्ही खूप सारा आउटपुट जनरेट करू शकता. आणि त्यामुळेच ही एक आयडियल लँग्वेज, आयडियल म्हणजे परफेक्ट किंवा सुटेबल. कशासाठी तर स्क्रिप्टिंगसाठी. आता स्क्रिप्टिंग काय प्रकार आहे बघा. प्रोग्रामिंग तर समजतं तुम्हाला. जनरली असं कन्व्हेन्शन आहे, असं काही रूल नाही. आपण ज्यावेळी एखादं सॉफ्टवेअर डेव्हलप करतो एखाद्या बँकेसाठी, कॉलेजसाठी, स्कूलसाठी वगैरे, तर त्यासाठी जो कोड लिहिला जातो ना त्याला प्रोग्राम असं म्हणलं जातं किंवा प्रोग्रामिंगचा कोड असं म्हणतो, प्रोग्राम म्हणतो आपण त्या, बरोबर आहे. आणि ज्यावेळी हीच प्रोग्राम्स आपण एखाद्या वेबसाईट रिलेटेड किंवा वेब रिलेटेड, इंटरनेट रिलेटेड टेक्नॉलॉजीसाठी जेव्हा आपण हे कोड लिहितो, जसं एखाद्या ऍप बनवताय तुम्ही, अँड्रॉइड ऍप किंवा एखादं वेबसाईट बनवताय, तर त्यावेळी त्या कोडला स्क्रिप्ट शब्द वापरतात. म्हणजे शब्द वेगळा आहे फक्त, राईट, अर्थ तोच की प्रोग्राम. तर असं स्क्रिप्टिंग वगैरे करायचं असेल तरी पायथन इज बेस्ट लँग्वेज. ठीक आहे. आणि सर्वात महत्वाचं असतं रॅपिड ऍप्लिकेशन डेव्हलपमेंट. बघा आता आताच मी तुम्हाला थोड्या वेळापूर्वी असं म्हणालो की सॉफ्टवेअर डेव्हलपमेंटची लाईफ सायकल असते, त्याच्यात खूप साऱ्या वेगवेगळ्या फेजेस आहेत. फर्स्ट फेज काय सांगितले बरं मी तुम्हाला, मी एकच फेज सांगितली तुम्हाला, शाबाश, रिक्वायरमेंट गॅदरिंग. आता सगळ्या फेजेस सांगतो, पुढे जाऊन डिटेलमध्ये सांगेल मी तुम्हाला. फर्स्ट फेज असते रिक्वायरमेंट गॅदरिंग, इन विच वी आर गॅदरिंग द रिक्वायरमेंट फ्रॉम द क्लायंट. सेकंड फेज मध्ये तुम्हाला डिझाईन करायचं असतं, जे सॉफ्टवेअर करायचं त्याचं पेपर वर्क करतात, काय काय करायचं. थर्ड फेज ही सगळ्यात महत्वाची आणि मोठी असते, जिला कोडिंग फेज म्हणतात, ऍक्च्युअल इम्प्लिमेंटेशन. फोर्थ फेज मध्ये टेस्टिंग केलं जातं, सॉफ्टवेअर टेस्टिंग, म्हणजे जे तुम्ही सॉफ्टवेअर बनवलेलं आहे त्याच्यात काही प्रॉब्लेम्स वगैरे तर नाही येणार वगैरे, हे सगळं चेक करणं, बरोबर. हे सगळं झालं की पाचवी फेज असते डिप्लॉयमेंट अँड मेंटेनन्स. म्हणजे काय, सॉफ्टवेअर क्लायंटकडे जाऊन इन्स्टॉल करा. आणि मेंटेनन्स ही फेज किती दिवस चालते माहिती, आयुष्यभर. जोपर्यंत तो सॉफ्टवेअर वापरेल तोपर्यंत मेंटेनन्स तुम्हाला त्याला प्रोव्हाइड करायला लागेल. आणि तुम्हाला तो मेंटेनन्स प्रोव्हाइड करायला आनंदच असतो, बरोबर की नाही. उद्या मी जर म्हणलं की मला शिकवायला कंटाळा येतोय, तसं कसं चालेल, शिकवायला मला आनंदच होईल ना, का, कारण फीस भेटत बरोबर की नाही. गमतीचा भाग होते पण ते इन्कम आहे ना माझं, बरोबर आहे की नाही. तसं तुम्हाला पण त्याला मेंटेनन्स प्रोव्हाइड करायला आनंदच वाटणार आहे, कारण तुम्हाला त्यातनं इन्कम होणार आहे. तुम्हाला म्हणजे आयटी इंजिनियर्सला, सॉफ्टवेअर कंपन्यांना, बरोबर आहे. ठीक आहे. तर बऱ्याच वेळा काय होतं बघा, आपण क्लायंटच्या ज्या रिक्वायरमेंट आहे त्याच्यानुसार सॉफ्टवेअर डेव्हलप करतो. त्याच्या रिक्वायरमेंटमध्ये एक महत्वाची रिक्वायरमेंट असते ड्युरेशन.
तो म्हणतो मला हे सॉफ्टवेअर 2 महिन्यात हवंय, 4 महिन्यात हवंय, 6 महिन्यात हवंय. काही वेळा असं होतं की त्या सॉफ्टवेअर जरा कॉम्प्लिकेटेड असू शकतं, त्याला खूप सारा वेळ लागण्याची गरज आहे, पण त्याला घाई असते. तो त्याच्या बिझनेसची रिक्वायरमेंट असते, त्याला असं वाटतं की नाही त्याच्या बिझनेसमध्ये हे अर्जंट आहे, हे जर झालं तर त्याच्या बिझनेसमध्ये त्याला बेनिफिट होईल किंवा नाही झालं तर लॉस होईल वगैरे असं काही वाटू शकतं. पण तो म्हणतो की हे सॉफ्टवेअर मला फास्ट डेव्हलप करून द्या. मग अशा वेळी तुम्हाला अशी लँग्वेज हवी असते की ज्यामध्ये हे रॅपिड ऍप्लिकेशन डेव्हलपमेंट होऊ शकेल. तिथे तुम्ही डेफिनेटली पायथनचं सिलेक्शन करू शकता. व्हाय? बिकॉज द कोड्स ऑफ द पायथन आर सिम्पल. सिंपल थिंग आहे ना, जी गोष्ट सोपी आहे ती फास्ट होईल, जी अवघड आहे ती वेळ घेणार. सिंपल. पायथनचे कोड सिंपल आहे, सो ऑब्व्हियसली यू कॅन डेफिनेटली डू द रॅपिड ऍप्लिकेशन. रॅपिड म्हणजे फास्ट. ठीक आहे. त्यामुळे फास्ट ऍप्लिकेशन डेव्हलपमेंट डेफिनेटली आपण पायथन मध्ये करू शकतो. मला असं वाटतं की आपण एवढं लिहून घेऊया आणि त्यानंतर पुढे जाऊया, म्हणजे एकदम लिहिण्याची आपल्याला गरज नाही पडणार किंवा तुम्हाला कंटाळा पण नाही येणार. सो एव्हरीबडी प्लीज राईट दिस. गिव्ह द हेडिंग एज पायथन इंट्रोडक्शन अँड राईट दिस. बघा, लिहिताना परत तुम्हाला एखादं स्टेटमेंट कन्फ्युजिंग वाटलं किंवा असं वाटतं की हे काय लिहिलंय कळत नाहीये, तर जस्ट प्लीज आस्क मी. आय विल डेफिनेटली एक्सप्लेन और रिपीट दॅट थिंग.
बघा आता इंटरव्ह्यूला आपल्याला काही वेळा हे विचारतात की बाबा पायथन इज व्हॉट इज व्हर्सटाईल लँग्वेज, व्हॉट इज द मिनिंग ऑफ दॅट, किंवा इट्स इन पायथन इट इज पॉसिबल टू डेव्हलप द सॉफ्टवेअर इन अ रॅपिड मॅनर, व्हाय, किंवा पायथन इज अ इंटरप्रिटेड लँग्वेज, व्हाय, असं हे सगळे पॉईंट यामध्ये तुमचे कव्हर होतील. झालंय लिहून सर्वांचं? ओके, झालंय लिहून सर्वांचं. बघा आता ऑनलाईन स्टुडंट्स लक्षात ठेवा की तुमचं जर काही लिहिण्याचं पेंडिंग असेल तर लक्षात ठेवायचं की यू जस्ट हॅव टू टेल मी सो दॅट आय विल वेट. ठीक आहे. आणि झालेलं असेल लिहून तर काही उत्तर देण्याची गरज नाहीये, मी कन्सिडर करेल की झालंय. ठीक. विल सी वन मोर पेज. नाउ सी हियर, Python has huge support for multiple programming patterns such as object-oriented like C++, imperative, and functional or procedure programming style like C. आता हे मी तसं तुम्हाला ऑलरेडी एक्सप्लेन केलं होतं बघा, की प्रत्येक प्रोग्रामिंग लँग्वेजची स्वतःची प्रोग्रामिंगची स्टाईल असते, ज्याला पॅटर्न असतं म्हणून. जसं मी तुम्हाला म्हणालो होतो की सी या लँग्वेजमध्ये फंक्शन्स वापरतात, खूप सारे प्रिंट ॲप, मेन असे फंक्शन्स असतात, त्यांना प्रोसिजर्स पण म्हणतात, म्हणून तिचा पॅटर्न काय झाला, प्रोसिजरल. सी प्लस प्लस किंवा जावा सारख्या लँग्वेजेसमध्ये ऑब्जेक्ट ओरिएंटेड कन्सेप्ट असतात, फक्त प्युअर ऑब्जेक्ट ओरिएंटेड लँग्वेजेस, जसं क्लास, ऑब्जेक्ट, इनहेरिटन्स. हे पुढे जाऊन आपण पायथन मध्ये पण शिकणार आहोत. त्यामुळे सी प्लस प्लस किंवा जावा लँग्वेजेस जे आहेत त्यांचा पॅटर्न कुठला आहे, ऑब्जेक्ट ओरिएंटेड. व्हिज्युअल बेसिक किंवा डॉटनेट सारख्या लँग्वेजेसमध्ये इम्पेरेटिव्ह, ते इव्हेंटचं एक्झाम्पल दिलं ना, इम्पेरेटिव्ह पॅटर्न असतो. बरोबर. पायथन मध्ये कुठला पॅटर्न आहे तर बघा काय म्हणलं की पायथन सपोर्ट ऑल द डिफरंट पॅटर्न्स, वेगवेगळे पॅटर्न पायथन सपोर्ट करतो. प्रोसिजरल पण करता येईल, इम्पेरेटिव्ह पण करता येईल, ऑब्जेक्ट ओरिएंटेड पण करता येईल. एव्हरीथिंग इज पॉसिबल इन पायथन. गॉट इट? ओके. सो एव्हरीबडी प्लीज राईट दिस पेज ऑल्सो. झालंय. ठीक आहे, आपण एक काम करूया, आज आपण एवढंच घेऊया. उद्या आपण याच्या पुढचा पार्ट बघू. टुमॉरो वी आर गोइंग टू स्टार्ट द प्रोग्रामिंग इन पायथन. ठीक आहे. ओके, ठीक आहे. बरं, लिहून झालंय सर्वांचं का राहिलंय कोणाचं सांगा, एनिबडी? ठीक आहे, उद्या आपण या पुढचा पार्ट बघणार आहोत.